सर्व कथा केवळ काल्पनिक असून केवळ मनोरंजनासाठी आहे. ह्याचा सत्य घटनेशी कोणताही संबंध नाही याची नोंद घ्यावी. ही कथा आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर मनीष कुंभार यांनी पाठवलेली आहे. शनिवारची रात्र, एक थरारक अनुभव. माझ्यावर घडलेला एक प्रसंग मी तुम्हाला सांगत आहे. साधारण 2003 ते 4 सालचा हा अनुभव असेल. झाले असे की आम्ही सर्व सरकारी कॉलनीमध्ये राहायला होतो, म्हणजेच बैठी घर किंवा चाळ. आणि आमच्या घरालाच लागून साधारण 200 मीटरच्या अंतरावरच सरकारी स्वच्छतागृह होते. आणि त्यालाच लागून त्याच्या मागे साधारण 100 ते 150 एकरमध्ये शेती होती. त्याला तारेचे कंपाऊंड बांधले होते. आणि ती शनिवारची रात्र होती. तेव्हा मी आणि माझे मित्र म्हणजेच मी त्याला दादा बोलत असे, हे दोघंही माझ्यापेक्षा वयाने हे फार मोठे होते. त्यातलाच पहिला म्हणजे विनायक, त्याला मी विनू दादा असे बोलायचो. आणि दुसरे म्हणजेच गणेश दादा, त्याला मी गणू दादा असे बोलायचो. तर मी, विनायक दादा आणि गणेश दादा आम्ही एका बाकेवर बसले होतो. घरापासून साधारण 20 ते 25 मीटरच्या अंतरावर ते बाग होते. मला ती वेळ अजूनही आठवत आहे. साधारण रात्रीचे 9:15 वाजले होते, कारण तेव्हा रात्री 9:30 ते 10:30 या दरम्यान दूरदर्शनवर आप भीती हा कार्यक्रम लागायचा. आणि आमच्या चाळीतले सर्वच जण हा कार्यक्रम आणि त्यानंतर लागणारा आणखीन एक कार्यक्रम हा चांगल्याच आवडीने पाहायचे. त्यामुळे अख्खी चाळ ही पूर्णपणे सामसूम होती. इथे आम्ही 3 जणच बाहेर होतो, कारण विनूदादाने एक नवीन मोबाईल घेतला होता. तो गणेश दादाला मोबाईल दाखवत होता. 2003 ते 4 या साली मोबाईल म्हणजे चांगलंच कौतुकास्पद गोष्ट होती. मी सहज घराबाहेर आलो. तसंही मला घरातला कचराही टाकायचा होता. इकडे माझे लक्ष हे विनूदादाच्या नवीन मोबाईलकडे गेले. इकडे विनूदादा हा नवीन फीचर्स दाखवण्यामध्ये व्यस्त होता. माझेही तिथे आकर्षण झाले. असे करून ते फीचर्स बघण्यात आमचे 5 ते 10 मिनटं निघून गेले. हे 5-10 मिनटं कसे निघून गेले हे आम्हाला देखील कळाले नाही. आणि अचानकच माझे लक्ष आमच्या घरासमोर असलेल्या त्या स्वच्छतागृहाकडे गेले. तिथेच लागून एक मोठे झाड होते आणि त्या झाडाला एक खांब होते आणि पिवळ्या कलरचा प्रकाशाचा बल्ब त्यावर लागला होता. न कळतच माझी नजर त्या झाडाखाली गेली. तर तिथे मी असे पाहिले की तिकडे एक स्त्री उभी होती. तिच्या हातात बाळ होते. त्या स्त्रीची उंची साधारण 7 ते 8 फूट वाटत होती. आणि तिने काळ्या रंगाचे कपडे घातले होते. प्रकाश कमी असल्यामुळे तिचा चेहरा नीट दिसत नव्हता. फक्त तिचे केस आणि काळपट रंगाची साडी तेवढी दिसली. तिथून मागे तर तार कंपाऊंड होते व तिथून पुढे शेताच्या तार कंपाऊंडमधनं एवढे भयानक तारा क्रॉस करून येणं हे केवळ अशक्य वाटत होते. हा विचित्र प्रसंग पाहून मी फार घाबरलो होतो. माझ्या मनात एकदमच धडकी बसली. मी विनूदादा आणि गणेश दादाला देखील सांगितले. काही वेळाने ते देखील शोधत होते. त्यांना देखील ती बाई दिसली. न कळतच आम्ही 3 हे धावून घरामध्ये गेलो. माझ्या घराशेजारीच विनूदादाचे घर होते. तो आणि गणेश दादा हे दोघंही विनूदादाच्याच घरी गेले. इकडे मी माझ्या घरी आलो होतो. माझी धडधड एकदम वाढली होती. मला चित्रविचित्र आता भास होऊ लागले असे मला वाटत होते. प्रसंगही तसाच होता, कारण की टीव्हीवर इकडे आप भीती ही सिरियल देखील सुरू होती. घरात तर मी, माझी आई आणि ताई असे आम्ही 3च होतो. साधारण 5 ते 10 मिनटं गेले असतील. मी माझ्या दारातून वाकून पाहिले तर मला कोणीच दिसले नाही. मग मी बाहेर आलो. बाजूच्या घरातून विनूदादा आणि गणेश दादा देखील बघत होते. ते देखील बाहेर आले. आमच्या 3घांची एकमेकांवर नजर फिरली. तसाच विनूदादा बोलला, कुठे गेली ती बाई? तू बघितलंस का?
इकडे मी देखील बघितलं नव्हतं, म्हणून मी विनोदाला सांगितले की नाही रे. तेवढ्यात गणेश दादा बोलला, अरे ती हाक मारी तर नव्हती ना? ते ऐकून पुन्हा माझ्या अंगावर काटा आला, कारण त्या हाकमारीच्या गोष्टी फार प्रचलित होत्या. काही वेळाने आमची नजर भीत भीत त्या स्त्रीला शोधत होती. आमच्या इकडे 20 घर होते. 10 घरांची एक चाळ आणि दुसऱ्या 10 घरांची दुसरी चाळ. त्यात पहिलं घर हे माझं होतं आणि दुसरं घर हे विनोदादाचं होतं. ते दोघंही घरच्या पुढच्या बाजूला बघत होते. इकडे मी देखील तिला शोधत होतो. मी घरच्या मागच्या बाजूला जाऊन त्यानंतर थोडंसं बाजूला येऊन पाहायला लागलो. तिकडे मी असे बघितले की ती स्त्री ही उभी असलेली मला दिसली. ती आमच्या घरच्या मागच्या बाजूच्या कोपऱ्यावर उभी होती. सर्वात भयंकर प्रसंग म्हणजे ती माझ्याकडेच पाहत होती. तिने क्रूर हास्य केलं आणि ती माझ्या दिशेने चालू लागली. अशा वेळेला माझी काय परिस्थिती झाली असेल हे वेगळं सांगायला नको. मी त्याच क्षणी घराकडे पळालो व मला पळताना बघून हे दोघं सुद्धा पळून गेले. आमच्या घरच्यांना सर्व प्रकार सांगितला. काही वेळाने हे सगळे घराबाहेर आले. अगदी वाऱ्याच्या वेगासारखी ही गोष्ट सगळी चाळीमध्ये पसरली. मुळात थोडे भीतीदायक आणि गंभीर वातावरण हे चाळीमध्ये झाले होते. रात्र खूप झाली असल्याने या गोष्टीवर चर्चा करून काही वेळाने सर्व आपापल्या घरी निघून गेले. सकाळ झाली आणि शेजारच्या काकूंनी आमच्या दाराची बेल वाजवली आणि सांगू लागले, समोर शेतात एका बाईची डेड बॉडी सापडलेली आहे. हे ऐकून माझ्या काळजात एकदम धस्स झाले. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली? आवडली असेल लाईक करा, नसेल आवडली तर डिसलाईक करा. आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर ज्यांची स्टोरी आहे मनीष कुंभार यांचे देखील धन्यवाद. तुमचेही काही असे कथा किंवा काल्पनिक कथा असतील तर ते नक्की शेअर करा. तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू.